बघा यांची बहीण फ्लावर बटरची भाजी, झऱ्याचं पाणी. कधी येणार आमच्याकडे? हा हा काय इथं रोडचं सगळं काम चाललंय. तर आम्ही आता की नाही उभे आहोत राजापूरमध्ये आणि समोर राजापूरचं स्टँड आहे. आपल्याला जायचं आहे ह्या साईडला. तर ॲड्रेस विचारण्यासाठी आम्ही इथे थांबलो होतो. कुठं जायचं आपल्याला? गाव कोणतं आहे? तिठवली. तर तिठवली गाव इथं आम्ही निघालो आहे आता. कुणाल बसला आहे गाडीमध्ये. तर हा असा आजूबाजूचा परिसर आहे थोडासा तिठवली. आता इकडे जरा स्टँड आहे ना रिक्षाचा, तिकडे जरा विचारतोय आम्ही की कोणत्या रस्त्याने जायचं आहे. हायवेने जायचं का आतल्या साईडने आहे? आतल्या साईडने. आणि फायनली प्रवास करत आपण तिठवली या गावी पोचलेलो आहे. हा बघा समोर बसस्टॉप दिसतो तिठवलीचा आणि ह्या रस्त्याने जायचं आहे. आणि हा बघा समोर बोर्ड लावला आहे श्री भ्राडीन देवी तिठवली वार्षिक यात्रा उत्सव. चला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर आज आम्ही राजापूर तिठवली येथे आलेलो आहेत. कुणालचे बाबा आहेत ना, त्यांची बहीण आहे आत्ते बहीण. तर त्यांच्याकडे आज कार्यक्रम आहे होळीचा, म्हणून आम्ही आज चाललो आहे त्यांना भेटायलासुद्धा आणि त्यांच्या गावातला होळीचा कार्यक्रम बघायला. तर चला आता 1-5 मिनिटात मला वाटतं आपण पोचूया. पुढे आहे ना हे बघा, हे असं छोटंसं गाव आहे आणि पोचलो आहे आम्ही. गाव खूप सुंदर आहे, पण भरपूर झाडं, आजूबाजूचा परिसर एकदम सुंदर आहे. समृद्धी ना. हां. आणि आम्ही बघा पोचलो. ही बघा यांची बहीण मुंबईला असतात आता त्या पालखीसाठी गावी आलेल्या आहेत. पप्पांना बोलव, या इथे या भाऊजी. आम्ही आता बसलो, चहा म्हणजे पाणी वगैरे घेतलंय, चहा ठेवलाय गॅसवरती त्यांनी. आता गप्पा मारत बसलोय. हे यांचे मिस्टर. बसा खाली बसा. ये बाई ये. ही मुलगी त्यांची, ही आमची फॅमिली. हा माझी फॅमिली. म्हणजे ते पालखीचं जरा सांगा तुम्ही मला. पालखी काय पालखी किती वेळ येणार, काय कसं काय? आता येईल पालखी. पालखी येणार म्हणजे पहिला तुमच्याकडे पालखी येते? म्हणजे काय, म्हणजे पहिला आम्ही इथले गावकर आहेत त्याच्यामुळे पहिली पालखी आमच्या घरी येते. हा, नंतर मग बाकीच्या घरी द्या. मान असतो ना, हा मानाची पालखी. नंतर मग सर्वीकडे जाते. मग जेवण वगैरे पण तुम्ही ठेवलंय काय? जेवण ठेवलं. बरं आहे, मग चांगलं आहे. बघूया म्हणजे किती वेळ नाचवतात पालखी तरी पण? 5-10 मिनिटं. हा हा. आता आम्ही गेलो ना दापोलीला वगैरे, मस्त हा तिकडे पण चांगलं. इथे आमच्या इथे काय नसतं, पण आपल्या इथे कुठे काय, आपल्या इथे ते मंदिरात सगळं असतं. इथे असं घरोघरी काय नाही. आपल्या इथे कसं आमच्या इथे घरोघरी आता कसं आता यांचे मानाचं जसं यांच्याकडे मानाचं आहे ना, हा तसं मानाचं यांच्याकडे होतं. तर मान अपमानाच्या गोष्टी जर व्हायला लागल्या ना की भांडण होतं. तर आमच्याकडे काय झालं, आता डायरेक्ट चवाड्यावरती ठेवतात ना मोठी. मोठी गोंडाळू नको. आणि आम्ही कसं नवीन राहायला तर आम्हाला काय एवढं माहिती नाही. आता काल गेलो तर आम्ही चौकशी केली ना, आता पुढच्या वर्षी माहिती पडेल असं कसं करतात काय करतात. असं गेल्या वर्षी तर काहीच माहिती नव्हतं, ह्या वर्षी थोडं तरी माहिती भेटली. बऱ्यापैकी गंगा येते राजापूरचे ना माहिती आहे. आम्ही गंगेला येणार आहे तेवढ्या. आता कसं होतंय, कुणकेश्वरला गेलं तर जाऊन आलो. घरी गेलेला आमच्यानं, जायचं की नाही तू तिथेच गेलात मी. कुणकेश्वरला तिथे कुठे आहे बरोबर? हे सड्यावर आमचं नाही, तुम्ही गेलात. उन्हाचे गेलेलो आम्ही. उन्हातनं काय भिरभरायला होतं ना. येते रस्त्यात ते महालक्ष्मीचं मंदिर आहे, तुम्ही तिथूनच गेलात ना. हे सड्यावरती असं काय महालक्ष्मी मंदिर आहे. तू तिथून गेलास. आमच्या मी 2दा-3दा गेलो तिथे. मग 2दा गेलो, आता 3दा गेलो. कारण का बाळा भाडं असतं ना. आता मध्ये ते माझे लालबागचे भाऊ आलेले ना, त्यांना पण कुणकेश्वरला गेली पाया पडायला वगैरे, त्यांच्या भाईच्याकडे गेलेलो. पण तेव्हा पण तिथे गेलेलो, पण ते माझ्या बरोबर लक्षात येत नाही कुठे आहे ते. ये सडा. हा हा हा.
कुणाचा फोन घ्या सांगा ती. आणि इथे पालखी बघा आलेली आहे यांची, पहिला मान यांचा. आणि पालखी घरामध्येच असते, दरवर्षी ठेवतात, घरात असते. पूजा चालू केली आमच्या भावाजींनी.
सुरू करूया आमच्याकडनं आले फटाफट. फरसांनी काय आणलंय? फरसाणच आहे ना फक्त नाश्ता सगळ्यांसाठी. दुपारी असं गेलो पण साडीची ओटी असते का दरवर्षी तुम्ही? मग अच्छा. सोनी आहे हे सुनो सोनी इकडे ये. हातला मम्मीला नाही द्या चहा द्या झाला ना सगळं पूर्ण. आता तिकडे जेवण बनवतात. जाऊया थोड्या वेळाने जरा चहा वगैरे पिऊया आपण. ते तुम्ही खायचं तुमचा उपास आहे ना. उपास वगैरे केलाय? उपास नाही मी काय खाल्लंच नाही सकाळपासून. चहा करून ह्या कोण तुमच्या काकी आहेत काय? हा ह्या कोण काकी आहेत तुमच्या? काकी उचलून नंतर मग हे कणा आहे ना तर मी करून टाकू.
तर पालखीचा कार्यक्रम झालेला आहे आणि आम्ही आता जरा 5 मिनिटं निवांत बसतोय. इथे ना बाजूच्या घरामध्ये जेवणाचा कार्यक्रम आहे, म्हणजे जेवण पण इथे ठेवलेलं आहे, ते दुपारच्या वेळेस आहे. तर तिथे सर्व वाडीतल्या बायका आहेत ना त्या जेवण करतात. तर मी थोड्या वेळ इथे बसूया आणि मग आपण तिकडे जाऊया बघायला की कशा पद्धतीने काय काय जेवण करणार ते तुमच्याशी शेअर करते मी. म्हणजे पुरुषांनी जेवण केले काय? मोठे मोठे टोप नाही जमत ना उतरायला. अच्छा, झाले बनवून जेवण का बाकी आहे? जेवण दाखवा, काय जेवण बनवलं? काय म्हटलं जेवण बनवलं? फ्लावर बटरची भाजी, फ्लावर मटारची भाजी, कोबीची भाजी आणि काय वाटायची आमची वरण, उसळ काळ्या वाटायची ना. नाही वरण. अच्छा, झालंय जेवण तयार. हे बघा जेवणाचं काम चालू आहे. पुऱ्या वाडीला जेवण ठेवलंय. हा बरे. खेळ गाड्या ना सगळ्या, पालखीचं जेवण म्हणजे त्यांना ते लोक बोललेले होते ना, ते नवस बोललेले म्हणून. आणि ते शिपणा म्हणून म्हणतात ते काय असतं मग? रोंबाट तुमच्यामध्ये म्हणतात, आपल्याकडे शिपणा म्हणतात ना. मंगळवारी शेवटच्या दिवशी. मंगळवारी आहे का? तुम्ही थांबा. नाही, आम्ही आता दुपारी जाणार. 2 दिवस थांबावा. आता बघा ना आमचं कसं कार्यक्रम. आणि जेवढं आमचं सगळ्यांकडे नाही हो, त्याचा क्लास आहे त्याचा, त्या क्लासमुळे. आता रात्रीचं पण जेवण आहे ते. रात्रीचं पण जेवण आता यांच्याकडे रविवारी आहे. चला मंदिरात आहे ना. हे पण घर आहे का यांचं? तुमचं आहे? आणि आता आम्ही निघालोय मंदिरात जायला. गाव खूप सुंदर आहे. हे बघा समोर डोंगर, पण घरं अशी चिपकून चिपकून आहेत ना तुमच्याकडे. घरं जवळ जवळ आहेत तुमच्या इथे. मध्ये रोड. हा तेच. पण घरं पण अशी भरपूर आहेत ना, अशी कमी नाही आहेत. लोकवस्ती जास्त आहे इथे. नाही संपले. काय संपले? एवढे संपले. हा. हे बघा हे मंदिर आलं. मला वाटतं मंदिर बंद आहे वाटतं. तिठवली. छान आहे मंदिर बघा, सुंदर आहे ना. हां, काय विहीर आहे इथे. कुलदेवीचं मंदिर आहे बाय. बरं आहे ना, जवळच्या जवळ आहे. हां, किती सुंदर बांधलंय. आपलं पण श्रमदानच केलेलं आहे. हां, शेवरा देवीचं. त्या लोकांनी पायाच्या बाजून जंगलात आहे ना ते, वाट केली. किती मस्त आहे मंदिर. हे पाणी कसलं आहे इकडचं? प्यायचं पाणी इथं. नाही पण कसलं, नळाचं आहे का विहिरीचं आहे? झऱ्याचं आहे. घराचं पाणी तिकडे जमा केलेलं आहे ना, चांगलं दिसतंय. इथे बोरिंग आहे. हां, बोरिंगला पाणी भरपूर आहे. हे बघ कसं चांगलं असं पाणी आहे ना, असं साठा केलाय पाण्याचा. आणि पूर्ण असं पॅक आहे बघा आजूबाजूनी. पूर्ण झऱ्याचं पाणी. म्हणजे काही कार्यक्रम असेल तर बरं पडतं मग. पाणी सोडलं की काय? 2 वाजता. ते बंद केलं आता मोटर ती. म्हणजे रोजच्या रोज चालू करता काय पाण्याचं? सर्व सामान वरती गेलं.
परत आहे परत कधी येणार आमच्याकडे? आता माहिती नाही. आली आली. येणार नाही की आता एवढ्यात नाही आम्ही मुंबईला. आता गाव नाही सोडणार, आता इथेच. चला आता चला. आता तुमची चल, तिकीट आता संपली, आम्ही उतरा. उतरलो. तुमची तिकीट संपली, उतरा. ती अजून 5 गाडी झाली. हा त्यातलं झालं ते काय. या मग कधी याल आता? हा या मग तुम्ही टाइम काढून या. हा मग येऊ नाही, जाते वेळी का येते वेळी या. दोघांमधले एक मला फोन करा नाही. हा? चला मग फोन करते मग घरबतल्या. हा चला चला आराम करा, थकल्यात नुसत्या. जरा आराम करा. आता बस झाला, जरा आराम करा. हा चला. इथे गाडी थांबलेली इथे. तर ही बघा, ही पालखीची गाडी ना थांबली होती ना, म्हणून आम्हाला घाईघाईने निघायला लागलं इकडनं. रस्ता लहान आहे ना खूप, रस्ता खूप शॉर्ट आहे. बघा आता ही पालखी घेऊन चालले कुठे लोक? हे दुसऱ्या गावात पालखी घेऊन असे दोन्ही बाजूने असे हे घर आहेत आणि हा लहानसा रस्ता, त्याच्यामुळे आता दुसऱ्या गावात हे जी पालखी नाचवणारी लोक असतात ना, गाड्या केलेल्या आहेत, ती लोक जाणार आता पालखीवरून. ते दुसऱ्या गावात पोरं बिराती गावातली तुला पालखीवरून नाचतात ना काय काय पोरं, ते जातात सगळं. गाव सुंदर आहे ना, पण गाव खूप छान आहे. तुम्हाला आता म्हणाल ना, पार्किंगचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता ना. गाडी ना आमची मध्ये पार्क केली होती आणि आता आमच्या मागून पण मला वाटतं पालखीच्या 2-3 गाड्या येत आहेत, त्याच्यामुळे जरा निघावं लागलं आम्हाला घाईघाईने. पण कार्यक्रम खूप छान झाला, जेवण वगैरे खूप छान होतं. जेवण मला वाटतं नवसाचं जेवण होतं त्यांच्या पालखीचं. नवसाचं नाही करत. नाही नवसाचं म्हणाले त्या. वाजवत पण चांगलं होते, पालखी पण चांगली नाचवली आणि मेन म्हणजे असं दिवसा आपल्याला सगळं बघायला मिळालं, त्याच्यामुळे चांगलं वाटलं असं बघायला. आणि पहिल्यांदाच बघितलं ना आपण याचं पालखीचं. दापोलीला बघितलं होतं, पण हे आपल्या इकडचं पहिल्यांदा बघितलं पालखी गावी आल्यापासून आम्ही. चांगला झाला कार्यक्रम आणि खूप छान केला. आणि अजून त्यांच्या पालख्या बाकी आहेत. मला वाटतं आज अर्ध्याच घरी त्यांच्या पालख्या गेल्या, त्याने अर्ध्या घरी मला वाटतं उद्या आहेत, आमच्या काही सांगत होत्या. अजून 2-3 दिवस त्यांचा त्या कार्यक्रम चालू राहणार पालखीचा. म्हणजे गावी होळीची ना खूप मजा असते. शहरामध्ये कसं एका दिवसाचं असतं ना. अय्या हा रस्ता ना खूप खराब आहे, खड्डे आहेत रस्त्याचे. तर आता आपल्याला घरी पोचायला पाऊण तास लागेल. आता आपण मला वाटतं 1-5 मिनिटामध्ये राजापूरमध्ये पोचूया. राजापूरची गंगा ना. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता